नमस्कार, मी प्राध्यापक पराग पाटील। मी शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर येथे विभाग प्रमुख म्हणून स्थापत्य अभियांत्रिकी या शाखेसाठी कार्यरत आहे। मला 19 वर्षाचा अनुभव आहे, त्यापैकी मी 2 वर्ष हे बांभुरे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लेक्चररशिप केलेली आहे। त्यानंतर 17 वर्ष देवकर इंजिनिअरिंग कॉलेजला HOD सिव्हिल आणि उपप्राचार्य म्हणून कामकाज केलं आणि त्यानंतर मागील 4 वर्षापासून मी या संस्थेत कार्यरत आहे। मला सांगायला आनंद होतो की गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये माझं जे सिलेक्शन झालं MPSC द्वारे, त्या काळामध्ये जी काही मला रिटर्न टेस्ट देण्याची गरज पडली, ही रिटर्न टेस्ट मी अत्यंत सहजरित्या पास करू शकलो। त्याचं कारण एवढं होतं की बांभूर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना मला जे काही बेसिक कन्सेप्ट माझ्याकडून क्लिअर करून घ्यायचे होते ते माझ्या शिक्षकांनी पुरेपूर करून घेतलेले होते आणि त्यामुळे मला फार परिश्रम न घेता, खूप अभ्यास न करता मी सहजासहजी ही रिटर्न टेस्ट पास करू शकलो। दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमचं कम्युनिकेशन स्किल्स, देन आपण कशा पद्धतीने एकमेकाशी कम्युनिकेट करू शकतो, आपले हावभाव कसे असायला पाहिजेत, बॉडी लँग्वेज आपली कशी असायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून आपण समाजात माणूस म्हणून कसं वावरायला पाहिजे, या काही मूल्यांवरती आम्हाला तिथे खूप चांगलं मार्गदर्शन मिळालं। जेव्हा त्या काळामध्ये आम्ही शिक्षण घेत होतो, आमच्याबरोबरीने बाहेरच्या राज्यांमधले सुद्धा विद्यार्थी असायचे, त्यांच्या चालीरीती, त्यांच्या वागणुकी या गोष्टींमधून सुद्धा काही गोष्टी खूप चांगल्या शिकायला मिळाल्यात। अदब कशी ठेवावी किंवा कोणत्या पद्धतीने आपण एकमेकाशी कम्युनिकेट करावं, या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन बांभुरे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मला खूप चांगल्या पद्धतीने मिळालं आणि सांगायला आनंद होतो की आज ज्या पदावरती कार्यरत आहे याचं मूळ श्रेय मी बांभुरे इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या प्राध्यापकांना, कर्मचाऱ्यांना आणि तिथल्या सगळ्या मॅनेजमेंटच्या मंडळींना नक्की देऊ इच्छितो। माझ्या या संस्थेला फार फार शुभेच्छा, धन्यवाद।